बापाजी सांगितलं काय मरतलं धरतलं व्हाय अरे तुझ्यानं ते होणार नाही तीच करू शकतो माझ्यानं काय होतं आणि काय नाही होतं तर मी बघतो माका काय तर सांग करणार फक्त ती तेव्हा सांग की कुठं आहे ते बाप्पा शिक्षण नाही तर घालीन कमांडरला ऐकायचंय हा जा राजांनी जो यज्ञ आरंभिलाय तो थांबवायचा आहे अरे वेळा इतकी वेळ आहे कशाची स्वतःच्या माया शक्तीत तू प्रवीण आहे मायावी शक्तीचा उपयोग करून अशी एखादी शक्ती निर्माण कर राजकन्याचा यज्ञ थांबवायला पाहिजे मग ठीक आहे समसनाचा निमिषावर हाय आम्ही काय करतो नमः शिवाय नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी वीरन बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. मित्रांनो, कालचं तुम्ही व्लॉग बघितलास आपल्या क्रिकेटचा जो आपण पालकरवाडीमधले क्रिकेट स्पर्धा जे आमचे गॅसबत्ती ग्रुप आयोजित जे क्रिकेट स्पर्धा होते तो व्लॉग तुम्ही बघितलास. आणि आत्ता दुसरो दिवस फायनल. आज दिवसभर माका शूट करूक मिळालं नाही कारण टीमी भरपूर इलेले आणि तिकडे माका आमचं आम्ही गॅसबत्तीमधले 4च मेंबर फक्त अवेलेबल होतो. 6 मेंबर अवेलेबल होतो आणि इतर जे मित्र होते ते पण होते, पण नियोजन करणारे फक्त 6 मेंबरच अवेलेबल होतो. त्याच्यामुळे माका शूट करूक मिळालं नाही. आणि टीमी तर भरपूर इले. किती टीमी इले समा? 18-19 टीमी इले. म्हणजे साधारण 18-19 पर्यंत टीमी इलेले. आणि माझ्यासोबत आता तन्मय आणि समाधाना. तर आम्ही समाधानच्या जी गावातली जी आपली दशावतार कंपनी आहे, कुठली नाव काय त्या कंपनीचा? विठ्ठलादेवी दशावतार नाट्य मंडळ यांची जी कंपनी आहे, तर त्यांचं आम्ही दशावतार सांगितलं. आपला जा बक्षीस वितरण होता त्याच्यासाठी आम्ही दशावतार सांगितलं. कारण गेल्या वर्षी आमका गावातल्यांनी बरंच सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे म्हटलं आज आपण काहीतरी त्यांच्यासाठी म्हणून करूया थोडासा, म्हणून आम्ही तो नाटकाचं आयोजन केलं. आणि मी आत्ता पण कॅमेरा नाही आणलेलं आहे, पण ह्या दोघांनीच जाऊन कॅमेरा घेऊन इले व्लॉग बनवसाठी. तर तुमका मी स्पेशली एवढंच दाखवतो की तिथे गर्दी एवढी प्रचंड गर्दी इली आहे ना, म्हणजे बरीचशी गर्दी आहे तिकडे. आणि दहिकालो पण अप्रतिम दहिकालो आहे. तर दहिकाल्याची पण एक छोटीशी झलक बघूया आणि तिथे आपण गर्दी पण बघूया, रंगतात कसे ता पण बघूया. तर चला आपण व्हिडिओ इकडनं स्टार्ट करूया. जाऊया डायरेक्ट आपल्या दहिकालो चालू आहे ते स्टेजकडे जाऊया डायरेक्ट आणि तिथून आपण व्हिडिओ आपल्या सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन इलेले असतील तर त्यांनी लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि व्हिडिओ जर तुमका आवडली तर लाईक करा. चला तर आपण जाऊया दहिकालो चालू आहे तिकडे जाऊया. तर ह्या आपला मारुती मंदिर आहे आणि ह्या बाजूक मारुती मंदिरच्या ह्या बाजूक चुनवरे गाव आणि ह्या बाजूक आपलं विरणीवरचं नाको आणि मध्ये हो जो गेलो तो वाडीत गेलो रस्तो. तर तिथे आपण आता समोर आपल्या स्टेज घातलेलो आणि स्टेज म्हणजे छोटंसं फक्त माटाव घातलेलो आहे. कारण आमचा नियोजन जो होता तर आम्ही म्हटलं एक काहीतरी म्हणजे आपल्या परवडणाऱ्या किमतीत आपण काहीतरी एक नाट्य सादर करूया. आपण समाजच्या घरातील जे म्हणजे गावातील जे मंडळी होते त्यांनी सांगितल्याने तुम्ही आमका किती पण तुमच्या मनान किती पण रुपये देवा, आम्ही तुमका हव्या तसा सादर करू आणि एकदम उत्कृष्ट प्रकारचा नाटक आम्ही सादर करू. तर त्यासाठी एवढी गर्दी झालेली आहे. आता आपण पुढे जाऊन बघूया किती गर्दी झाली आहे ती. तर इकडे हे बघा गाड्या पण लागली आहेत आणि दुकानं पण इली आहेत. जवळजवळ एक 2-3-4 दुकानं इली आहेत. छोटंसं प्रोग्राम जरी असलो तरी दुकानं एवढी नाही येणार, पण इली आहेत ती दुकानं. हे बघा ही आपली आजी आहे, आपल्या विरणीवरची भजी काढता गरम गरम. भाभी काय? हॅलो, भजी घे. अगं हे गोल भजी पाठवतो. एक मिनिट नको आम्हाला नको. हे आपले पारकर आहेत ज्यांचा फुग्याचं दुकान आपण प्रत्येक दहिकाल्यात जेव्हा बघतो आजूबाजू. त्याच्यानंतर समोर आपल्या आदेशचं दुकान आहे, चायनीज मंचुरियन भजी. हे बघा आपला आदेश आहे भजी काढता इकडे.
मंचुरियन भजीचं दुकान आहे आदेशचा. आणि समोर त्या साईड एक दहीकालो चालू आहे तिकडे. तिकडे पण आता चला आपण जाऊया बघूया. तर तुम्ही आता तिकडे बघितलास दहीकालो चालू आ. आणि हा आपला रंगलेला पात्र कसं एकदम अप्रतिम रंगले आहेत बघा जरा. छानपैकी रंगले आहेत कडक. समोरचा दिसतं तर आपल्या मित्राचा घर, संतोषचा घर. आणि ह्यो आमचो मित्र समीर मस्त रंगलो. असं राहू जरा लाईटीवर. कायच दिसत कसा काय एका दिसता काय माहिती. दिसता सगळा दिसता. एवढं मस्त मेकअप केला ना. भारीच मेकअप केला ना सगळं. बबंदा कोणाक तरी व्हिडिओ कॉलवर सांगता काहीतरी. तुझंच माणूस. हा त्याका मी दिसत नाही, समोर दिसत समीरची एंट्री आता आपण शूट करू जाऊया. इकडचा थोडासा शूट करूया. आणि दहीकालो बघू केलं का तू हेंका बघू केलं. शैल्या काय कोणीतरी बक्षीस दिला. अरे आमच्याच ग्रुप कडनं बक्षीस गेला. गॅसबत्ती ग्रुप बक्षीस वाटतं. इकडे गरुडाचा रूप केला ना समितने. आणि इतर मेकअप इकडे करते. तसं मस्त वाटतं ना. ह्या असे पेटी वगैरे इकडे लागलेले आहेत, चटई वगैरे घातलेली आहे आणि रंगतं. किती भारी वाटतं. आणि संतोषच्या घराचा खडा पण मोठाच आहे, त्याच्यामुळे ऐस पैस बसाक गावला त्यांका. हो हे आपलं बबलून पण भारी केला ना मेकअप. मस्त बबलून मेकअप केला ना. यांचे मार्गसूचक आहे. आणि एवढंच नाही, यांच्या सल्ल्यानं चाललं तर देवता आणि गुंडासुर. एवढंच नाही, इथं जो आलोय तुम्हा दोघांना सुद्धा पोचवूनच आम्हाला पोचविण्याच्या बोलची इकडून वरचं वर खालचं खाली करतो. आम्ही त्या देवालांच्या संकटासाठी उठलेलो आहोत. असं का म्हणालो? पोचविणार मध्ये कुठं पोचविणार? तुला काय वाटलं वरती? काय खरं नाही तुमचं. तसं नाही. तसं नाही. अरे पोचविणार मध्ये कुठं पोचविणार? तुम्हा दोघांना सुद्धा कीर्तीच्या उंच शिखरावर पोचविणार. कीर्तीच्या उच्चतम शिखरावर तुम्ही पोचविणार. उंच शिखर त्या क्षितिज आमच्या जयाचा असेल तर सांगा या दानवाला कशा रीतीने पावलं टाकली? अरे याला कशाला बोलविले सांगा. हे ऋषी, जर का आमच्या भेटीसाठी आम्हाला यशाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचविण्यासाठी तुम्ही आला असाल, नमस्कार. आता केलाच आहे.
देतोय. होईल होईल काय कल्याण. ठीक आहे. सांभाळ मी माझ्या कर्तव्यात मग्न असते. एकाएकी हा घेण्याचं कारण करतो. एकच होय. उदयपुरीच्या ठिकाणी राज करता नवचंडिकेचा याग करतोय. नवचंडिका यज्ञ पूर्ण झाला असेल तर त्या राजावर विजय मिळवणं शक्य होईल. आणि म्हणूनच तुला मी त्या चंडिका यज्ञापर्यंत पाचवितोय. त्या ठिकाणी जाऊन यज्ञात खंड पाड. मृत्यूलोकातील राज करतो. नवचंडिका योग संपन्न करून स्वतःची कीर्ती वाढवून जर विजय संपन्न आणि पराक्रमी होत असेल तर माझ्या मुखातील मुखोद्वार ऐक. मी मगापासून मोठेपणा सांगतोय. हा तो होयतोय. अरे त्याच्याकडे बघतोय. अनाड्य आहे. अरे आल्यापासून त्याच्याकडे पाहतोय. चतुर आहे. हे सर्व मला समजलं. शक्तिमान आहे. अरे त्याच्याकडे पाहिलं असेल ना. अरे पहा तरी. काय दिसतोय. अरे आल्यापासून त्याचं निरीक्षण करतोय. अरे म्हातारा झाला म्हातारा. काय झालं. त्याला तू म्हातारा म्हणतोय. कोण म्हातारा. हा म्हातारा कोण म्हणाला. तू म्हणतोय. अरे छे मी म्हातारा असं म्हणालो. हा, काय म्हणाल. कोणीच नाही. आणि आम्हाला जर म्हातारा म्हणशील. इकडे. अरे असा कसा तू वेडा. बोला नुसता इकडे खिळखिळ करून ठेवली. इकडे तरी. म्हातारा झालो. अरे तू काय वेडा आहेस. तुला म्हातारा मी म्हणणार मुळीच नाही. तो पहा तिकडे महान तारा. तो तारा मला तुला बनवायचे. म्हणजे मी महान तारा. नारदा बोलते वेळी शब्दाची जागा जरा कमी कर. नपेक्षा माझ्या शब्दापेक्षा माझं शस्त्र लवकर चालतो. माझ्याकडे एकच हेतू आणि एकच ध्येय. माझ्या विजयाचं शिखर मला दिसतंय. एक मी स्वर्ग मृत्यूलोक सप्तपाताल याचा राजा कोणच आहे. चंडासू चंडासू स्वर्ग मृत्यू पोहोचायला केली दलाचा सम्राट तुम्हाला होतोय. कशामुळे येत असेल तर मृत्यू लोकांनी राज करता ज्याला येत रमलाय. मग माझ्या मुखातील प्रतिज्ञा ऐकव. राजाच्या नवचंडिका या वापरत नाही. यज्ञाचा विध्वंस आणि पुढे राजाला भक्तावू लागले. यशाचा कुठेतरी शिखर दडलेलं असतं. कैलासवासी काशीराम ठाकूर यांच्या स्मरणार्थ श्रीमान आबा ठाकूर काशीराम ठाकूर यांच्या स्मरणार्थ आबा ठाकूर यांच्याकडून माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचं पारितोषिक आलंय. तमाम प्रेक्षकांना वंदन करून त्याचप्रमाणे कैलासवासी काशीराम ठाकूर यांच्या मृत आत्म्यास चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून श्रीमान आबा ठाकूर यांचे आभार मानून या आबा ठाकूर या विश्वात त्यांचं आयुष्य आरोग्य राहिलं, संपत्ती धनसंपत्ती सर्व त्याचा लाभ हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून या बक्षिसाचा मी आनंदाने गर्दी आणि छोटी छोटी मुलं बघा किती बसली. ते गरजतातच म्हणून काही सांगता येत नाही. हा गेलाय त्याच्यावर माझा विश्वास नाही.
इसकी वेळ आहे. कशाची? स्वतःच्या माया शक्तीत तू प्रवीण आहे. अरे मायावी शक्तीचा उपयोग करून अरे. अशी एखादी शक्ती निर्माण कर. राजकन्याचा यज्ञ ठरलाच पाहिजे. मग ठीक आहे. शमशनाच्या निमित्तानं हाय आम्ही काय करतोय? ओम नमः शिवाय. माझ्या शक्तीच्या जोरावर कोणत्या तऱ्हेनं सरकारनं बनविलं आहे. एकाएकी आपली हाक माझ्या कर्णपटलावर पडली. आपण यावेळी या सर्पांना इथे निर्मित केलं एकाच उद्देशानं. आणि असा कोणता? या पाता गुणाचा त्याग करा. मृत्यू लोकांच्या ठिकाणी चला. ज्या उदय नगरीत राजा नवचंडी याग करतो आहे त्या नवचंडी यागात ब्राह्मण ऋषीमुनी यज्ञ होण्यासाठी बसले आहेत. तुम्ही तुमच्या विषारी भूतकाळच्या यज्ञ मंडपात टाका जेणेकरून ब्राह्मण एकाएकी विचारणा करून पडतील आणि त्या राजाचा यज्ञ थांबेल. एवढंच असेल तर अरे एक गेला आता दुसरा आला आणि तो सुद्धा पराक्रमी म्हणजे याला वाटविणार. अरे याचं सुद्धा मी निरीक्षण केलंय. याचं कसं झालंय माहितीये? खायला काळ आणि या भोईला भाग. तुमचे पराक्रम या गंमताला आजमावायचं होते. यावेळी चंडासूर पराक्रम जर दाखवायचे असतील तर ते दाखवण उदयपूर ठिकाणी. म्हणून जा म्हणतो निमिषार्धात निघून जा. महाभयंकर विषारी सर्प गेले असतील तरी सुद्धा नारदाचा विश्वास नाही. आणि म्हणूनच वेळ तो कशाला पाता गुणाच्या ठिकाणी केलं तेव्हा मृत्यू लोकांची विजयश्री संपादन करेल. वारी धनवानो
नाट्य श्लोक ह्याजवत्ती ग्रुप अक्षय नेरुरकर यांनी आमच्या कलाकारांचा गौरव करण्यासाठी बहुमूल्य पारितोषिक दिले. ह्याजवत्ती ग्रुपचा उत्कर्ष हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून अक्षय नेरुरकर यांचे आभार मानून जमलेल्या रसिक श्रोत्यांना वंदन करून श्री विठ्ठलादेवी दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं याचा मी स्वीकार करतो. नाट्य रसिको, बबन परब श्री बबन परब यांनी माझ्या कलाकारांचा गौरव करण्यासाठी एक 50 रुपयाचं अनमोल असं पारितोषिक दिलं आहे. मी आमच्या श्री विठ्ठलादेवी दशावतार नाट्य मंडळ लाटवडे सुतारवाडी या मंडळातर्फे या बक्षिसाचा स्वीकार करतो. धन्यवाद. याच गावातील सुज्ञ नाट्यरसिक सावंत टेलर यांनी बहुमूल्य पारितोषिक दिले. जमलेल्या रसिक श्रोत्यांना वंदन करून सावंत टेलर यांचे आभार मानून विठ्ठलादेवी दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने याचा मी स्वीकार करतो. त्याचप्रमाणे सुधीर शिवा मेस्त्री यांच्याकडून आमचे ताल रक्षक मनोज मेस्त्री यांच्यासाठी बहुमूल्य पारितोषिक आले. सुधीर शिवा मेस्त्री यांचे आभार मानून जमलेल्या रसिक श्रोत्यांना वंदन करून त्यांच्या वतीनं मी स्वीकार करतोय. तू शस्त्र स्थिर केलं त्याच्या मुळाचे कारण अरे यावेळी शस्त्राचा घात नव्हे तर अक्कांचा घात. मी काची हे द्वार आहे. द्वार उघडायला हवं, आतमध्ये प्रवेश करायला हवा. काहीतरी घोटाळा दिसतोय. हा प्रकार तरी काय समजावा. कोण आहे? हा नक्की आहे की मेला? अरे कोण आहे? तरी सुद्धा बाबल्या झाल्या काय मरता दारू पिऊन. अरे कोण? काही नाही करू. याच्यासाठी असंच करतो. याच्या नरडीचा घोट घेतो.
हे बाय माझ्या घुसमाटाची आहे तुका सांगता की बाय. तरी म्हटलं घुसमाटला तो भो. कुठून काय नेसलास की नाही नेसलं तर माझा सोडून देतो. काहीतरी बोलू नकोस. झाला काय माझ्याकडे किती हवे किती गेलं माझ्या दारात. मला ओळखलं नाही. ओळखा तो काय मोठो माणूस ओळखत नसतो. काय झाला का जवळपास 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 काय झाला काय झाला जवळपास घाण केलं वाटतं. जवळपास जाऊन कुणाला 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 ना विचार. सारे जण मला ओळखतात. सर्वांनी बोला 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 बोला. एवढं मोठं रेडो घालू आणि वला केल्या शिरा. अरे रे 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 तरी म्हटलं एवढं घुसमटलंय कसो भट्टी तुझ्या ती वला केलं. काहीतरी बोलायचं नाही हा. तुझ्या कारण मी दिसतो तसा नाही. मग कसो मी मनात आणलं काय आणलं? इकडचं तिकडे हा इकडचं इकडे. म्हणजे हकडता तकडे नाही तकडता तकडे म्हणजे एवढं नाही एवढं नाही. हा, मग? माझा आत्मा तुझ्यात. तुझा आत्मा बाय. ओम भट भट भाग धरी नाकावर मारी. नको मरशी कोण? तू नाकर मारून घेतो. हे माझा नाही तुझ्या. फारका नसतो ना कोणामध्ये तुझा जास्त बोलायचं नाही. किती काय घे बघ, घे बघ, घे बघ, घे बघ, घे बघ. तू या. अरे घाण गेली ते फुकलं आणि तसा नाही रे हकडे हकडे. अरे प्रथमच मला भेटले. नाही जायचं. नाही असा ए ड्रायव्हर ड्रायव्हर बॅक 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 काय झालं? असा होणायचा. ए, हा इथं माझ्यासाठी आलोय. उद्या सांग सांग कुठं गेली गेली कुठं? कुठे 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 गेली कुठे? आता होता गेला कोणता मी इथं आलोय एकाच गोष्टीची आता कोणता मला फिरवली आहे. कोण या एकदा कधी घेतली हा ती गेलो. मला वाटलं तू आज मारच काम जातेला दिसत ए हा ओळवली आहे मला. कोण आया ओळवली आहे. कोण आया मंदिरी मंदिरी. बाबा एवढ्यासाठी लोक काय आणलं काय अरे विचारायची गरजच नाही. काळी असोत पांढरी होत कोण? तांबडी असोत काय? अरे मांजरी वय म्हटलं ना. अरे कुणाला? म्हणजे तुला मांजरे वाटली? तू चांगलं मांजरी वय माझ्याकडे काय कोण आहे ए हा मांजरी नव्हे. ओ, तुझी काय झालं काय? अरे मी काही बोललो नाही. याचं काही केलं नाही. आता गेला रे काय प्रकार काय? हे काय झालं काय? हा? काय झालं? तू बायको विचारलं ना कुणाची? माझ्या तुझी बायको? होय ती कशाला? अरे तुझं काय होतंय काय रे? अरे माझा होता रे माझा मुलगा कोण विश्वास झालंय काय?
अरे बायको असं नाही. मला सांग, काय सांगू राजांनी जो यज्ञ आरंभिलाय हा, त्याच्यासाठी तुमचं कर्तव्य का? माझा एकच का काय रे मुलासाठी मी गोळा करतोय माझ्या केळू असं त्याच्याकडे पाठवून देतो होय ना? काय ती पूजे बा मग तेच विचारतोय मी, काय का तुझी मुलगी कुठे आहे? तिला पडली तोंडार तुझी काय सुभद्री. तुझे डोळे फुटलेले अरे काय झालं? फार वाईट लग्न झाला त्याच्या बरोबर याचे डोळे असे वाटारून बागडायला लागलो तुम्हाला किती बाय माझे तसं नाही, हा त्याच्यासाठी नको आहे मला. मग माझं तिच्याकडे जरा काम आहे. माका सांग बापाची सांगितलं का मरतलं धरतलं वाय अरे तुझ्यानं ते होणार नाही. तिथे तीच करू शकणार. माझ्याकडे काय होतं आणि काय नाही होतं तर मी नाही बघतलं माका काय तर सांग करणार फक्त ती. तेव्हा सांग ती कुठं आहे ते. बापाशी सांग नाही तर घालीन कमांडरला ऐकायचंय? हा सांग राजांनी जो यज्ञ आरंभिलाय हा तो थांबवायचा आहे. तुझ्या काय बापाजीचं राज्य आहे का तसं नाही. हो. ते असू दे किंवा नसू दे हा त्याची चिंता तू करू नको. हा पण हे कुणी सांगितलंय? कोणी पाताळाचा सम्राट. अजून पाताळ पाताळ असून काय पाताळ वनाचा सम्राट हा. चंडासूर. आणि त्या चंडासुराची आज्ञा मला आहे. हा यज्ञ थांबला पाहिजे. हा. आणि याच्यासाठी जी फुलं तुझी कन्या घेऊन जाते हा. ती मला हवी. आ, तुका फुला ती फुला घेऊन जा ना मरतात ए, मला फुलं नकोय. फक्त तुझी कन्या दे आणि तोंड काळं कर. काय देव कन्या दे आणि तोंड काळं कर. मेल्या चेडू तुका देव तुझा आधी तोंड काळा कर आणि वाटे गेला. तुला दिसतो तसा मी नाही. मी ठरविलं काय ठरवलं तर काहीही करू शकतो. मर ना तुझं काय तर करून घे ए, जास्त बोलतोय जास्त बोलतोय जास्त बोलतोय बोल. हा मी सांगणार तसं वागणार की नाही. बोल. हा बोलणार कसं बरोबर आहे. तुझं बरोबर आता बोल. आवाज गेला. आवाज गेला. अरे आला दाबून धरलं आवाज करून देतो माका काय जमायचं ना आमच्यानं काय होतं ना नाही जमणार. काय होतं नाही जमणार. फटफट आहे ना कुणाला तू का सांगतोय माका राग येत नाही म्हणा ना अजून घबरवतो राग येऊ दे येऊ दे. नको माका राग येत नाही म्हणा ए, नको नको बोलो बोलो. खालतून सगळा तलकतच गेला हो चढवा तुया किती बोलू तिथं अगो तुलो त्या का काय होतोय ना नुसतो बोलता तू का सांग नाट्य रसगाव आमचे परममित्र या गावचे सुपुत्र शुभम परब याने माझ्या कलाकारांचा गौरव करण्यासाठी हे राग घमराचं पारदर्शक तमाम प्रेक्षकांना वंदन करून गणरायाच्या नतमस्तपणे बसले जात नाही. तसेच नाट्यरस्को बाळा पालव कोळी राहणार उल्हासनगर यांनी सुद्धा माझ्या कलाकारांचा गौरव करण्यासाठी 50 रुपयाचं बहुमानाचं पारितोषिक दिलंय. त्यांचे तुमचे आभार म्हणून विठ्ठलदेव दशावतार नाट्य मंडळ आठवडे यांच्या वतीनं या वर्षात मी आनंदाने स्वीकार करते. त्याचप्रमाणे गॅस बत्ती ग्रुप या ग्रुपने देखील माझ्या कलाकारांचा गौरव करण्यासाठी 50 रुपयाचं बहुमानाचं पारितोषिक दिलंय. त्यांचे तुमचे आभार म्हणून या
त्यापेक्षा तर मी आनंदाने स्वीकार करते. कडवा चांगलो तू माका वाटला ना गावसलो फडफडावले फडकावले ना कोण दारा अहो, ऐकून तरी घ्या. हा काय अहो, पण हा आहे तरी कोण? कोण आला माका काय माहिती ना माका सांगला हकडचा तकडे करतोय तकडचा हकडे करतोय म्हणून जाम असो मारी होतोय जरा घसरत सांगतोय अहो, पण बाबा तुम्ही जमिनीवरती आणि तो तुमच्या पोटावरती. तो जरा घसरलाय उन्हा तो मी येऊच्या आधी लय मारलेलं आहे त्याला काय करू काय जेवढं सांग काय करू माझा काय एक एवढ्यात करू नको असून असो तुझं कुठे काय करतो मग तुझं काहीच नाही करत आहे. हा, मग अरे कसं आहे कसा कसं आहे तुझा कसा तर माका माहितीये मी बघलो काही बोलायचं नाही. कसा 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 म्हणा मी प्रथमच म्हटले काय काय? मी मनात आलेलो काही करतो माझ्या मनाला वाटेल हा मी ठरविलं हा याला जिवंत मारायचं हा तर जिवंत मारतो. समजा ठरविलं काही ठरविलं गडवा यांनी काय ठरवलं ना ऐकल्या तू राजान तू या गायचा तो चेंडी गाया तो बंद करूचा म्हणा होतो ओ पण बाबा हा तो यज्ञ हा बंद कशाने करतो? आता इकडे याला कळत नाही. त्याका किती बोलवतो मी येत आहे ना मी येत वाज काय वार बरोबर आकडे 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 पण नका सांग माका ये अरे तुला काही कळतं सांगायला काय आला ही कशी तिला कळना होय काय केलं ये मी असं का आता सांग हो बाई यार वाकोऱ्या भरलो तुझं काय झालंय का बाई अरे मेल्या तोंडात काहीतरी जाय तरी अरे या चेडूआ माझा म्हणून त्याचा लगीन नाही झाला म्हणजे ही बाई नाही तो डोक्यावर पडलेलो एका मी खरोखरच आता मारतो होय. हे झालंय ते कमी झालंय ते आणखी देऊ काही नाही मी मारणार तुया सांगतो काम करा मला काही बोलायचं नाही. चढवा याचा लग्न काय झालं? इकडे काय? मी काय म्हणतो काय? असं करू असा करून या चादर घालूया का आपण पाहूया. मी तिला काहीतरी सांगतोय हा, सांग सांग तू फक्त ऐकायचं. इकडे काय? असं करूया अहो, पण तुमचा नेमका हेतू आहे तरी काय? आहे तरी काय काय मेलो मुराडता काय खबरता पटकन काय तसा तू इकडे तरी आहे बायचा तो नाही तर मला काय येणार तुला तरी मला ऐकायला येतं. तुला ऐकायला येईल तर मला सांगायला कसं येईल सांग आता मी या कंटाळलाय जीवा बरं सांगतो असा कसं आहे कसा मला सांग काय? तुमचं नित्याचं कर्तव्य कोणतं मी याला मगाशी सांगलोय फुला नेतो आणि राजांकडे पूजन देतो त्याचा कर्तव्य काय वेगळा नाही अरे तुला विचारलंय तर तू बोल कसं अरे वा. बोलतोय? तेच कर्तव्य आमचं आहे. तुला मी पुढच्या सांगतोय ऐक माझं. अरे सांग पटकन. त्यापेक्षा तुझं असं करून ठेवे काय सांगतो चालता येणार नाही आणि बोलता येणार नाही. नेमके तुका काय सांगूच आता सांग पटकन ए, काय? मला सांग तुमचं नित्याचं कर्तव्य त्या राजकारण्याच्या राजकारणाला पुष्प घेऊन जाणं हा, बरोबर नक्कीच. मग ती पुष्प तू न्यायची उदयी ती पुष्प तू न्यायची पण कशी तो राजकर्त्याचा चाललेला यज्ञ मला थांबवायचा आहे तेव्हा माझ्या या झोळीतील मी एक सर्प महाभयंकर विषारी सर्प तुझ्याकडे देणार काय आहे तुझ्याकडे त्या टोपलीत ठेवायचा राजदरबारापर्यंत घेऊन जायचा कदाचित त्या विषारी सर्पान राजकर्त्याला जर का चावा घेतला असेल राजकर्ता मरून जाईल अरे माझा कार्यभाग सफल याच्यासाठी बोल
हे तुम्ही सारं करताय तरी कशासाठी? आमका जमाचा नाही या. एकाच गोष्टीसाठी. आता वडाचा सम्राट चंडासूर याची मला आज्ञा आहे आणि आज्ञेचं पालन मला करायचंय. माझं कर्तव्य परिपूर्ण करायचं याच्यासाठी सर्व लवकर. हे आमका जमाचा नाही चढवा, याचं काय जोड नाही. ह्यो काय सांगता काय घेऊन इलो चिरडू वाली लक्षात जोड नाही. जास्त बोलायचं नाही, पाहायचंय काय का मी काय बोलू. तुझा चिरडू मी आमचा चिरडू. यानं विचार केला तर कुठेही जावा घेईल, कुठेही जाऊ शकतो. अरे माळ्या, तुला काय वाटलं? पळून पळून जाणार कुठं? माझा कार्यभाग मला सफल करायचा आहे, त्याच्यासाठी काही झालं तरी मी तुला सोडणार नाही. मला मला फसवितेस, तू मला फसवितेस, पण मी तुला मुळीच सोडणार नाही. मुळीच सोडणार नाही का? कारण तू माझी सखी आहेस, माझी प्रेम वल्लभ आहेस, प्रेम सखी आहेस तू माझी. लक्षण धरणार. Ugh.
काय होतं सारी दोन हा होणारी मुली मुलं हा आपल्याला काय म्हणते काय म्हणते तुला आई म्हणते ओ तुला बाबा म्हणते सांगतो तुला माझा आहे नको नको आहे गे ये ना आहे नको नको आता एक शब्दही तुझ्याशी बोलणार नाही काय झालं का मी फुगून बसलोय नको फुटली मंजिरी मंजिरी मी मनानं काय ठरविलं ते ठरविलं मी आपण म्हणजे मंजिरी तू माझ्या गुलाबाची थंडाने ही पाकळी मी पाकलो तुम्हा पाकलो अनेचा एक जिंकला माझी मोगऱ्याची कळी अरे मी बावल्याला फुलाचं निकोडी तुला कळत कसं नाही माझं तुझ्यावर प्रेम झालंय हो प्रेम झालंय खरं सांगतो चंद्राची चांदणी रत्नाने प्रकाशली काय दिसत नाही हा चंद्राची चांदणी डोळ्यात बॉटल घातली. रत्नाने प्रकाशली तुझ्या नयना बदले सर्व कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आणि आम्ही आपली रजा घेतो. धन्यवाद. सगळं दायकलं पूर्ण संपलं आणि मंडप आले ते लगेच आपलं सामान काढून घेतलं नाही. उद्या खायची ऑर्डर असतील बहुतेक सुरू घ्या कामाक जाऊचा म्हणतो सगळं येणं आणि सुरगो माटव काढतात सगळं पूर्ण सोडतात. वरची काळी ताडपत्री ह्यांची या नाही तर ती घेऊन जाशात. तर विठ्ठलादेवी दशावतार नाट्य मंडळ ह्यांनी मस्त दायकाला सादर केल्यानी शेवटपर्यंत सगळे बघत होते. आणि व्हिडिओ जर तुमका आवडलो हो दायकाल्याचो तर तुम्ही लाईक करा आणि सगळ्यांपर्यंत शेअर करा. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईबचं बटन दाबा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.